चॅनलला सबस्क्राइब करायचंय आणि सबस्क्राइब केल्यावरती बेल आयकॉनवर क्लिक करायचंय। म्हणजे काय होईल की जेव्हा पण नवीन रेसिपी एखादी अपलोड होते तेव्हा तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळणार आहे। नमस्कार, रुचकर मेजवानी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। पनीर म्हटलं की आपला आवडीचा विषय आणि आपण त्याचे वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असतो। तर आज मी तुम्हाला दाखवते एक पुलाव आणि त्यात मी कांदाने घालत आहे मटार पनीर पुलाव। सुरुवात करूया। गॅस सुरू केलेला आहे। तेल घेऊया साधारण 5 टेबलस्पून। छानपैकी तेल गरम होऊन द्यायचंय। बघूया तेल तापलंय का? तेल तापलेलं आहे। आपण इथे घेतोय 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 2 टोमॅटो आणि उभे चिरलेले आहेत, 1 वाटी वटाणा सोललेला। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, नाही घातलं तरी चालणार आहे। मीठ चवीप्रमाणे। आता हे होऊन द्यायचंय। टोमॅटो थोडा शिजून द्यायचा आहे, त्यामुळे आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटं वाट बघूया। बघूया टोमॅटो शिजलाय का? टोमॅटो शिजलेला आहे। आता आपण ह्यात घालणार आहोत पनीर। मी इथे घेतले 150 ग्रॅम पनीर, त्याचे चौकोनी तुकडे करून घेतलेत, आणि 1 टेबलस्पून पुलाव मसाला मिक्स करूया। आता आपण इथे शिजवलेला राईस टाकणार आहोत। साधारण मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत। शिजवून त्या 4 झालेल्या आहेत। मिक्स करायचंय। गॅस कमी करायचंय। थोडीशी कोथिंबीर घालूया। आणि 5 मिनिटं वाट बघायची, वाफ येऊन देऊया। बघूया झालंय का? छान वाफ आलेली आहे। गॅस बंद करूया आणि आपण ह्यात काढून घेऊया। पनीर पुलाव तयार आहे, पण तुम्ही ह्याला मटार पनीर पुलाव पण बोलू शकता। बघितलं ना किती सोपा आहे तो? तेव्हा नक्की करून बघायचंय, मला कळवायचंय, आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायचंय।